नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या हॅलो करिअर ह्या कार्यावळीत तुमच्या सगळ्यांचे स्वागत. करिअर विषयक आणि प्रोफेशन विषयक माहिती मेळपा खातीर तुमच्या मनातले प्रश्न सुटावे जावचे ह्या खातीर ह्या कार्यावळीचे आयोजन केला. आज आमच्या मध्ये आसात गोवा दूतचे संपादक सचिन परब सर. तुमचे ह्या कार्यावळीत स्वागत. सर, तुम्ही गेली 16 वर्ष पत्रकारितेमध्ये आहात. सध्या गोवा दूतचे संपादक आहात, त्यामुळे तुमच्या स्टुडिओत स्वागत आणि गोव्यातही स्वागत. थँक्यू. महाराष्ट्र टाइम्समध्ये तुम्ही पत्रकारिता केलेली आहे, त्यानंतर ETV, त्यानंतर इंटरनेट, या सगळ्या माध्यमांशी तुम्ही अगदी लगडलेले आहात, संबंधित आहात. एक काळ असा होता की पत्रकारितेमध्ये येण्यासाठी, तुम्ही पत्रकार होण्यासाठी काही फॉर्मल शिक्षण बघितलं जात नव्हतं. म्हणजे तुमचं इंग्रजी कसं आहे, तुमचं भाषेवर प्रभुत्व आहे का, किंवा तुम्ही चांगलं लिहिता का, हे इतपत बघितलं जात होतं. आज गेल्या 15-20 वर्षामध्ये पत्रकारितेची वेगवेगळी स्कूल्स ओपन झालेले आहेत. माझा हा पहिलाच प्रश्न आहे की एखादा चांगला पत्रकार होण्यासाठी अशा प्रकारच्या प्रशिक्षणाची गरज आहे का? प्रशिक्षणाची गरज आहेच अशातला काही भाग नाही. कारण आपण वर्षानुवर्ष बघत आलेलो आहोत की मोठमोठे पत्रकार होऊन गेले, ते पत्रकार कुठेच प्रशिक्षण घेतलेले नव्हते. आणि एक असं बाय अँड लार्ज असं एका पद्धतीने आपण म्हणायला गेलो तर पत्रकारिता ही एक कला देखील आहे. म्हणजे पत्रकारितेचे अनेक पैलू आहेत, पण त्याच्यातला एक खूप महत्त्वाचा पैलू कला आहे. कारण त्याच्यात लिखाण आहे आणि स्वतःला सादर करणं आहे, प्रेझेंट करणं आहे. त्याच्यामुळे ती एक कला आहे. आणि जेव्हा कला येते तेव्हा प्रशिक्षणाला मर्यादा येतात असं मला वाटतं. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट प्रशिक्षण करूनच घडवली जाईल अशातला भाग नाही. आणि हा जगण्याचा भाग आहे. बरोबर. आणि ते जगणं उमजून घेऊन व्यक्त होण्याचा एक प्रकार आहे. म्हणजे ही जी पत्रकारिता आहे ते जगण्याचा भाग आहे आपल्या. ती काही अशी एक साचेबद्ध गोष्ट नाही आहे की जी लगेच प्रशिक्षण देऊन शिकवली जाईल. पण हो, त्याची जी वेगवेगळी तंत्र आहेत, त्याचे जे वेगवेगळे आयाम आहेत, जे सहज कळणार नाहीत, ते प्रशिक्षणाकडून कळले जाऊ शकतात. हे महत्त्वाचं. नाहीतर रोजचा पेपर वाचणं आणि रोज TV बघणं, बातम्या बघणं, हा एक पत्रकार बनण्यासाठीचं खूप उत्तम प्रशिक्षण त्यातच आहे असं मला वाटतं. म्हणजे मला असं वाटतं की पत्रकारितेचं प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्याला तंत्र समजेल, पण जो मंत्र आहे तो प्रत्येकाने स्वतःहून कमवायला हवा. सर, मला एक असं वाटतं की एक काळ असा होता की पत्रकारितेमध्ये की त्या काळामध्ये इझमचा प्रभाव होता. म्हणजे काही जण समाजवादी होते, मार्क्सवादी होते किंवा संघवाले होते, असं काहीतरी होतं. आज जवळजवळ हा इझमचा प्रभाव जवळजवळ ओसरलेला आहे आणि आज वेगळे विभाग सुरू झाले, ते म्हणजे इंटरनेटवाले, इलेक्ट्रॉनिकवाले किंवा प्रिंटवाले. ही जी वेगवेगळी माध्यमं आहेत आणि त्यांच्यामध्ये काय स्पर्धा आहे किंवा एकमेकाशी त्यांचा काय संबंध आहे? म्हणजे एक पत्रकार म्हणून तुम्ही अनेक माध्यमांशी वावरलेला. माध्यमांचे वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजे प्रसार माध्यम म्हणजे मास मीडिया ज्याला म्हणतो, की मी आज एकटा इथे बोलतोय आणि तो अनेक लोकांशी संवाद साधतोय, हजारो लाखो लोकांशी संवाद साधतोय. तर हे मास मीडिया म्हणजे प्रसार माध्यमाचं जे साधनं आहेत ती बदललेली आहेत, ती वेगवेगळी आहेत. पूर्वीच्या काळी प्रिंट म्हणजे पेपर किंवा मॅगझिन्स हा एकच प्रकार होता. आणि त्याच्याबरोबर रेडिओ होता, जो आपण सकाळी एक नियमित वेळेवर बातम्या ऐकायचो 5 मिनिटासाठी, 10 मिनिटासाठी. TV हे खूप महत्त्वाचं आणि खूप प्रभावी माध्यम आज निर्माण झालंय. आणि त्याच्याबरोबरचं चौथं म्हणजे इंटरनेट. हे खूप महत्त्वाचं साधन आहे, खूप महत्त्वाचं माध्यम आहे. इंटरनेटमध्ये इतर तिन्ही माध्यमं एकत्र आपण वापरू शकतो असं ते माध्यम आहे. त्याच्यामुळे ही प्रसार माध्यमाची जी वेगवेगळे प्रकार आहेत ते आज 4ही प्रकार खूप वेगाने सगळीकडे पसरत आहेत. म्हणजे आता FM मुळे रेडिओ हा मागे पडलेला प्रकार देखील प्रकाशात आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये कधीतरी काही काळाने जेव्हा बातम्या सुरू होतील तेव्हा तो प्रकार आणखी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आज इंटरनेट आपल्या मोबाईलमध्ये आलेला आहे. म्हणजे सगळेच्या सगळे प्रकार आपण आपल्या मोबाईलमध्ये घेऊन फिरतो. त्याच्यामुळे माझ्या खिशात, माझ्या सोबत ही सगळी माध्यमं आलेली आहेत. म्हणजे आज मला जेव्हा वाटेल की एखादा पेपर वाचायचा आहे, मला भले वाटलं की अगदी अमेरिकेतला किंवा इंग्लंडमधला पेपर वाचावा, तरी देखील मी इंटरनेटवर सहज माझ्यासोबत मोबाईलमध्ये तो वाचू शकतो. TV वरचे प्रोग्राम्स बघू शकतो. TV वर सध्या आत्ता काय चाललंय ते ऑनलाईन म्हणजे प्रत्यक्ष जे चालू आहे ते देखील मी इंटरनेटवर बघू शकतो. हे सगळे प्रकार आहेत.
त्या सगळ्या प्रकारांचे काही प्लस मायनस, काही ताकद, काही त्रुटी, असं सगळ्या माध्यमांचं आहे. पण सगळी माध्यमं खूप प्रभावी आहेत आणि ती आपापली वेगवेगळी कामं करतायत. त्याच्यामुळे एक माध्यमाला त्याच्यामुळे दुसरं माध्यम मागे पडलं आणि एका माध्यमामुळे दुसऱ्या माध्यमावर प्रभाव पडला, अशातला थेट हे नाही. पण ही सगळी माध्यमं एकमेकांवर प्रभाव टाकतायत आणि या सगळ्यांचं महत्त्व आजही आहेच. त्याच्यामुळे या सगळ्या प्रकारच्या माध्यमांमध्ये करिअर आहेत हे समजून घ्यायला हवं. म्हणजे याचा अर्थ असाही होऊ शकतो की एक पत्रकार झाल्यानंतर तुम्ही असं म्हणू शकत नाही की मी फक्त प्रिंटवाला पत्रकार आहे किंवा मी इलेक्ट्रॉनिक, तर तुम्हाला ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये वावरण्याची तुमची ताकद असली पाहिजे, तुमची मनाची तयारी असली पाहिजे. मूळ जे आहे म्हणजे सगळ्या गोष्टीत की पत्रकारिता म्हणजे काय, तर माझ्याकडे काहीतरी माहिती आहे, बरोबर, किंवा माझं त्या माहितीच्या बद्दलचं काहीतरी मत आहे, ते मला व्यक्त करायचं आहे. बरोबर. हां, आणि जेव्हा मी व्यक्त करतो तेव्हा मी भाषा वापरतो. बरोबर. म्हणजे ती भाषा हे माझं प्रमुख माध्यम आहे. मग ती भाषा मी कशा पद्धतीने वापरतो, तर लिखाण म्हणून वापरतो, म्हणजे प्रिंटमध्ये येतं. बरोबर. त्याच्यात फोटो असू शकतो. बरोबर. म्हणजे फोटोची एक वेगळी भाषा आहे, ती मांडणी, त्याची वेगवेगळ्या पद्धतीने मांडणी. म्हणजे काही वर्तमानपत्राची अशी मांडणी, काही वर्तमानपत्राची तशी मांडणी. मी जी भाषा बोलतोय ती वेगवेगळ्या पद्धतीने मांडणं, हे एक प्रिंटचं काम झालं. बरोबर. जेव्हा मी टीव्हीमध्ये येतो तेव्हा तीच भाषा वापरतो. म्हणजे असं नसतं की एक टीव्हीवर दिसणारा जो अँकर आहे म्हणजे वृत्तनिवेदक आहे, तो आपल्या डोक्यातलं असं अचानक काहीतरी बोलत नसतो, ते देखील कुठेतरी लिहिलेलं असतं. म्हणजे तिथेही भाषा आहे, तिथेही लिखाण आहे. रेडिओवर तर अनेक गोष्टी, जेव्हा बातम्या असतात तेव्हा तर ते संपूर्णच्या संपूर्ण लिहिलेल्या असतात. इंटरनेटमध्ये तर ह्या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी त्याच्यात बेसिक लिहिणं हे आहेच आहे. त्याच्यामुळे माध्यमं खूप वेगवेगळी आहेत, पण त्याच्या ज्या मूळ असलेल्या स्किल्स आहेत की मी माहिती मिळवण्याची स्किल आणि ते व्यक्त करण्याची, मांडण्याची पद्धत, ह्या ज्या गाभ्यातल्या गोष्टी आहेत त्या काही बदलत नाही. त्याच्यामुळे जर मी टीव्हीसाठीचा पत्रकार आहे तरी देखील मला त्याच गोष्टी चांगल्या पद्धतीने मांडता येतात. आज आपण इथेही बघतो गोव्यामध्ये अनेक प्रिंटमधले खूप मोठे जर्नलिस्ट आज टीव्हीमध्ये खूप चांगलं काम करतायत. उद्या असंही होऊ शकतं की टीव्ही मधले खूप चांगले जर्नलिस्ट उद्या कुठे कुठे एडिटर, संपादक बनू शकतात. त्याच्यामुळे हे माध्यमांची देवाणघेवाण आता होणारच आहे. हे जग आहे ते असं एक पकडून चालणाऱ्याचं कंपार्टमेंटचं नाहीच आहे. ओके. त्याच्यामुळे एकाच पद्धतीचं जर्नलिझम मी जन्मभर करेन ह्या गोष्टी तर आता उरलेल्या नाहीत. नवीन जो जर्नलिस्ट आहे तो एका मीडियाचा जर्नलिस्ट नाहीच. खरं तर अनेक आता जी मीडिया हाऊसेस उभी राहत आहेत त्यांची एकाच वेळेस प्रिंट, टीव्ही, इंटरनेट, रेडिओ अशी वेगवेगळी माध्यमं असणार आहेत, त्यांचे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यासाठी काम करणारा एक खूप वेगवेगळे मल्टी स्किल असणारा माणूस पत्रकार म्हणून हवाय. ओके सर, पत्रकारिता म्हटल्यानंतर काही माणसं लगेच टिळक आगरकरांची पत्रकारिता इथपर्यंत जातात. नाहीतर आजच्या पिढीमध्ये जो आपल्याला टीव्हीवर किंवा फिल्ममध्ये जो पत्रकार दिसतो, जो कुठेतरी कॅमेरा घेऊन जातो, शूट करतो आणि मोटरसायकलवर परत येतो, आणि अशा प्रकारची पत्रकारिता आपण बघतो टीव्हीवर. बरोबर. हे पत्रकारांचं काम हे असं असतं की त्याला आणखी काही वेगळे आयाम आहेत? काय पत्रकारितेचं मुख्य काम काय? नाही, हेच म्हणजे या दोन प्रकारच्या प्रतिमांमध्ये पत्रकारांबद्दल बघायचं प्रतिमा म्हणजे एकदम टिळक आगरकर आणि नंतर एकदम टीव्हीवरचा म्हणजे सिनेमामध्ये दिसणारा जो टू व्हीलर चालवत मस्तपैकी कोणाला तरी वाचवणारा असा डिटेक्टिव्ह टाईप रिपोर्टर, या दोनच प्रतिमांमध्ये आज पत्रकार अडकलेला आहे. पण टिळक आगरकर हे फक्त पत्रकार नव्हते. टिळक आगरकर हे शिक्षक होते, टिळक आगरकर हे संस्थाचालक होते, टिळक आगरकर हे पुढारी होते, टिळक हे उत्तम त्यांचं स्वतःचं वर्तमानपत्र होतं, म्हणजे वर्तमानपत्राचे मालक, प्रकाशक होते, ते उत्तम एक गणिती होते, असे अनेक वकील होते, शिक्षक होते, त्यांचे ट्युशन क्लासेस चालायचे, असे अनेक त्यांचे पदर होते वेगवेगळे. आता ती माणसं बदलली का? तर हो, बदलली. म्हणजे एक वकील त्या काळातला आणि आत्ताचा वकील बदलला का? त्या काळातला शिक्षक आत्ताचा शिक्षक बदलला का? तर हो, बदलला. ते आपल्या डोळ्यासमोर झालेले बदल आहेत. पण पत्रकार हा थोडासा पडद्याच्या मागचा माणूस आहे. अच्छा. त्याच्यामुळे त्याच्यात झालेले बदल अजून लोकांच्या लक्षात येत नाही, त्यांच्या डोक्यात तेच टिळक आगरकर वाटतात. आणि दुसरं एक वेगळीच इमेज त्या टू व्हीलर चालवणाऱ्या
बुलेट चालवणाऱ्या पत्रकाराची आहे. तर याच्यामध्ये कुठेतरी पत्रकार आहेत जे टीव्हीवर दिसतात, म्हणजे अँकर म्हणून दिसतात किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये दिसणारे रिपोर्टिंग करणारे पत्रकार, ओळखूही येत नाहीत पत्रकार कुठे आहेत ते. जे आपल्याला ओळखू येतात बऱ्याचदा ते तर नुसते कॅमेरामन असतात. त्याच्यातला जो रिपोर्टर असतो तो क्वचितच हातात बूम घेऊन कुठेतरी इंटरव्ह्यू घेताना दिसतो. त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा म्हणजे जर एक माणूस हा ऑन फील्ड किंवा एक माणूस पडद्याच्या पुढे काम करत असेल तर त्याच्या मागे 10 माणसं असतात काम करणारी. त्यांनी लिहिलेलं लोकांपर्यंत पोहोचवणारी 10 माणसं असतात. पत्रकार म्हणजे फक्त रिपोर्टर नाही, फक्त बातमीदार नाही, त्याच्या मागे काम करणारी खूप मोठा पसार आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक माणूस म्हणजे अगदी साधा मुद्रित शोधक म्हणजे ज्याला आपण प्रूफ रीडर म्हणतो, तो आज कॅमेरामन हा कॅमेरामन राहिलेला नाहीये, तो कॅमेरामन हा व्हिडिओ जर्नलिस्ट झालेला आहे. आज फोटोग्राफर हा फक्त फोटोग्राफर नाही, तो फोटो जर्नलिस्ट आहे. म्हणजे ही सगळीच्या सगळी माणसं पत्रकार आहेत असं आजचं नवीन युग मानत आहे. आणि ही सगळी पत्रकार आहेत, त्यांना त्या रिपोर्टर एवढाच सन्मान या क्षेत्रामध्ये असायला हवा अशी नव्या काळाची मागणी आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्याचा विचार पत्रकार म्हणून येताना करिअर करताना व्हायला हवा. फक्त उड्या मारणारा टीव्हीवर दिसणारा जो पत्रकार आहे ते ग्लॅमर बिलकुल समजू नका. टीव्हीवर छान AC मध्ये बसणारा हसत कोट घालणारा पत्रकार हाच पत्रकार नसतो. त्याच्यामागे खूप माणसं खूप दिवस रात्र राबत असतात. त्या ग्लॅमरला भुलून पत्रकारितेत येऊ नका. त्याच्या मागचे जे श्रम आहेत, त्याच्या मागची जी मेहनत आहे ती लक्षात घ्या. ओके सर, मला वाटतं तुम्ही महाराष्ट्रातले जवळपास जेवढे प्रशिक्षण कोर्सेस आहेत तिथं तुम्ही मुलांना शिकवायला गेलेलात. गोव्यात अनेक कोर्सेस आहेत, झेवियर्समध्ये आहे, आपल्या म्हापशाला किंवा देमपेमध्ये आहे, गोव्याच्या काही कॉलेजेसमध्ये आहे. पण गोव्याच्या बाहेर म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा देशाच्या पातळीवर असे कुठलेही चांगले कॉलेजेस संस्था आहेत की ज्यामध्ये आपली मुलं पत्रकारितेमध्ये कोर्स करू शकते? विशेषतः म्हणजे 12वीच्या नंतर 3 वर्षाचे कोर्सेस आज बऱ्याच ठिकाणी चालतात. म्हणजे त्याला BMM असं म्हटलं जातं किंवा BMS असं म्हटलं जातं, बॅचलर ऑफ मास मीडिया किंवा बॅचलर ऑफ मास मीडिया अँड कम्युनिकेशन अशी त्याची नावं आहेत. तर 12वीच्या नंतर BA ज्या पद्धतीने आपण होतो तर BA विथ जर्नलिझम असे हे 3 वर्षाचे कोर्सेस आहेत. ते सर्वसाधारणपणे अनेक वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जनरली BA जिथे होतं तिकडे प्रोफेशनल कोर्सेस म्हणून 3 वर्षात BA होतो आणि BA विथ जर्नलिझम असं त्याला विशेषही मिळतं. पोस्ट ग्रॅज्युएशनचे 2 वर्षाचे कोर्सेस असतात, 1 वर्षाचे कोर्सेस असतात पुण्याला. मला वाटतं हो, म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीचं रानडे इन्स्टिट्यूट आहे किंवा पुणे युनिव्हर्सिटीचं स्वतःचे कोर्सेस आहे. मुंबई युनिव्हर्सिटीचे स्वतःचे 2 वर्षाचे पोस्ट ग्रॅज्युएशनचे कोर्सेस आहेत किंवा अजूनही वेगवेगळे कोर्सेस त्यांचे पूर्ण डिपार्टमेंट आहे. या सगळ्याच युनिव्हर्सिटीचं म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटी, पुणे युनिव्हर्सिटी, दिल्ली युनिव्हर्सिटी, त्याच्यानंतर आपल्याला जवळचा जर आपण विचार करायचा असेल तर कोल्हापूर आपल्याला तसं जवळचं आहे. शिवाजी युनिव्हर्सिटीचा जो पत्रकारिता विभाग आहे तो खूप जुन्या विभागांपैकी एक आहे. औरंगाबादचा युनिव्हर्सिटीचा एक खूप चांगला विभाग अनेक वर्ष काम करतोय. शिवाय म्हणजे दिल्ली युनिव्हर्सिटी स्वतः आहे, त्याच्यापेक्षाही JNUचे म्हणजे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी आहे. ह्या सगळ्या युनिव्हर्सिटी आहे. शिवाय मध्य प्रदेशात एक पूर्ण विद्यापीठ आहे, माखनलाल चतुर्वेदी युनिव्हर्सिटी आहे. ती फक्त तिथे जर्नलिझमचे कोर्स चालतात. अशा पद्धतीचे वेगवेगळे कोर्सेस चालणारे जवळपास प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये आता जर्नलिझमचं स्वतःचं डिपार्टमेंट आहे. आणि युनिव्हर्सिटी शिवाय जे आज मॅनेजमेंट कॉलेजेस वेगवेगळ्या ठिकाणी आहेत तिथेही स्वतःचे प्रोफेशनल कोर्सेस चालवले जातात. शिवाय म्हणजे उदाहरणार्थ सिम्बॉयसिस सारखं कॉलेज आहे, सिंहगड सारखं युनिव्हर्सिटी हे आहेत म्हणजे स्वायत्त युनिव्हर्सिटीज आहेत. या जवळपास प्रत्येक मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये एक छोटासा कोर्स मीडिया किंवा मीडिया मॅनेजमेंटच्या संदर्भातले आज होतात. आणि त्याच्याशिवाय एक महत्त्वाचं मला असं वाटतं की इंडियन एक्सप्रेस सारखे काही वर्तमानपत्र आहेत, मीडिया हाऊसेस आहेत, ते स्वतःचं जर्नलिझम स्कूल चालवतात. तर ते देखील महत्त्वाचं आहे.